हाय, मी सौरभ शिंदे। आज आपण इन्व्हेंटरी व्हॅल्युएशन, ठीक आहे, स्टॉक व्हॅल्युएशनच्या मेथड बघणार आहे। फर्स्टली आपण ही बघतो ही फिफो मेथड आहे, लक्षात घ्या। मागच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं तर आपण बघा मटेरियल हा आपला टॉपिक चालू आहे मटेरियल कॉस्टिंगचा। त्यामध्ये आपण EOQ पाहिले, त्यानंतर इन्व्हेंटरी टर्नओव्हर रेशो म्हणजे मटेरियल टर्नओव्हर रेशो पाहिले, आणि थर्ड आणि महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे आहे इन्व्हेंटरीज व्हॅल्युएशन म्हणजे तुमचं फिफो आणि वेटेड मेथड। हां, हे खूप दोन्ही मेथड महत्त्वाचे आहेत, लक्षात घ्या। सेम मेथड या तुम्हाला FY ला झालेली आहेत, बरोबर। सेम मेथड झाला बघा दोन्ही पण FY ला, फक्त इथे तुम्हाला थोडंसं ॲडव्हान्स दिले। आता फिफो किंवा वेटेड ॲव्हरेजमध्ये तुम्हाला अजून एक दोन मेथड एक्स्ट्रा आहेत, ते आपण पुढे बघणार आहे, ठीक आहे। आता आपण स्टार्ट करतोय ते म्हणजे फिफो मेथड, ठीक आहे। कसं सॉल्व्ह करायचं ते आपण बघूया। तुम्हाला स्क्रीनवरती बघा क्वेश्चन दिसतोय, ठीक आहे। व्हिडिओ पॉज करा, तो पहिला फर्स्टली क्वेश्चन लिहून घ्या, ठीक आहे। त्यानंतर मी जसं एक्सप्लेन करतोय तर तुम्ही नंतर हे सॉल्व्ह करू शकता, ठीक आहे। तर आपण सुरुवात करू। बघा तुम्ही इथे बघा व्हाईट बोर्डवरती पण क्वेश्चन दिसतोय बघा इथे। फर्स्ट इथे तुम्हाला त्याने डेट दिले, रिसिप्ट दिले, प्राइस दिले आणि इश्यू दिले, ठीक आहे। असे कॉलम दिलेत आणि डेट तुम्हाला बघा 2014 मार्च महिना दिलाय 1, 7, 10, 15, 21 असे डेट दिले, ठीक आहे। आता त्यामध्ये रिसिप्ट दिले, प्राइस दिले आणि इश्यू दिले। आता याचा अर्थ काय होतो? रिसिप्ट म्हणजे सगळे परचेस तुम्ही केलेले जे काही क्वांटिटी आहेत त्या परचेस केलेल्या क्वांटिटीची प्राइस दिलेली आहे आणि पुढे तुम्हाला इश्यू किती केल्यात त्या तुम्ही प्रोडक्शनसाठी तुम्ही प्रोडक्शन डिपार्टमेंटमध्ये किती इश्यू केलात ते तुम्हाला दिले, ठीक आहे। बघा इन्व्हेंटरी व्हॅल्युएशन मध्ये फर्स्ट आणि महत्त्वाची मेथड म्हणजे काय तर फिफो, बघा स्टॉक व्हॅल्युएशन मध्ये, ठीक आहे। फिफो मेथड बघूया। फिफोचं फुल फॉर्म काय होतं लक्षात घ्या। तर फिफो म्हणजे फर्स्ट इन फर्स्ट आउट, म्हणजे फर्स्ट इन आणि फर्स्ट आउट। जो काय तुमचा स्टॉक तुम्ही मटेरियल परचेस करताय, जे फर्स्ट तुम्ही परचेस केले ते फर्स्ट ती तुम्ही काय करायचं आहे, प्रोव्हाइड करायचं आहे प्रोडक्शन डिपार्टमेंटला, ठीक आहे। फर्स्ट ती तुम्ही द्यायचं आहे। हा, ही मेथड सांगते फिफो मेथड। बघूया आपण कसं सॉल्व्ह करायचं। फर्स्टली काय करायचं, म्हणजे ते डेट दिले त्या डेट नुसार जायचं। मी ते लिहून घेतो 2014 मार्च, ठीक आहे। लिहून घेतलं। फर्स्ट डेट काय आहे, 1 तारीख आहे, ती लिहून घेतली मी। काय केलं बघा तर रिसिप्ट आहे म्हणजे परचेस केलंय, बघा रिसिप्ट म्हणजेच परचेस आणि इश्यू म्हणजेच काय सेल, लक्षात ठेवा नेहमी, ठीक आहे। परचेस किती केले 2000, मी इथे लिहून घेतो 2000 क्वांटिटी, क्यू म्हणजे क्वांटिटी आहे, ठीक आहे। समजतं सगळ्यांना? हां, त्यानंतर बघा क्वांटिटीचे 2000 दिलेत। रेट त्याचं काय तर 5 रुपीज पर केजी पर युनिट काय असेल त्यानुसार त्यांनी परचेस केले। मग 2000 × 5 केलं तर किती येणार मला सांगा। तर टोटल किती येणार 10,000। मला किती मिळाले अमाऊंट 10,000 मिळाले। सेम डेटला बघा 1 तारखेला अजून कोणतं ट्रान्झॅक्शन दिसते का, सेल केले का, काहीच नाहीये। मग इश्यू मध्ये आपण डॅश मारूया। मग बॅलन्स किती राहणार मला सांगा, जो आहे तो बॅलन्स किती राहणार, ठीक आहे। 2000 आहे, तिथे लिहूया आपण 2000, रेट सेम 5 आणि अमाऊंट किती येणार इथे 10,000। समजलं इथपर्यंत सगळ्यांना? पण काही एक वेगळं नाहीये, सरळ जशी डेट दिले 1 तारीख दिले, रिसिप्ट केले, रिसिप्ट मध्ये दिले, इश्यू मध्ये काही नाहीये, इश्यू मध्ये डॅश मारला। मग बॅलन्स किती उरणार कंपनीकडे एवढंच होईल, ठीक आहे। इथे क्लोज करून घ्यायचं, क्लोज केलं। नेक्स्ट आता पुढची डेट बघा 7 मार्च, इथे मी लिहून घेतो 7। हा, मार्च ऑलरेडी लिहिले, पुन्हा लिहायची गरज नाही। 7 लिहिलं। काय केले, सेम रिसिप्ट आहे, परचेस केले। मग असं एक लक्षात घ्या, ज्यावेळी तुम्हाला असं दिलं असेल म्हणजे परचेसेस असेल तेव्हा हा जो बॅलन्स आहे ना हा खाली ओढून घ्यायचा। बघा 2000 आहे ना, हा बॅलन्स इथे खाली ओढून घ्यायचा। ते सेल असतं तर मी सेल केल्यानंतर तो बॅलन्स घेतला असता, ठीक आहे। पण आपण इथे परचेस आहे ना तो बॅलन्स मी खाली ओढून घेतो 5, 10,000 आणि जो पुन्हा मी परचेस केला 7 तारखेला किती 1000, इथे लिहितो मी 1000। रेट किती आहे 6, इथे लिहितो मी 6, ठीक आहे। त्यानंतर तुम्ही बघू शकता 1000 × 6 किती येणार, टोटल 6000। हां, 6000 आला। त्याच डेटला काही इश्यू केले का, काहीच नाही, डॅश मारलं आणि पुन्हा हा जो बॅलन्स आहे हा याच्या खाली लिहून घेतला 1000, रेट आहे 6 आणि टोटल 6000। समजते मी सगळ्यांपर्यंत? त्यानंतर बघा पुढचं सेम डेट बघा इथे 10 दिले, 10 तारीख दिले, काय केले इश्यू केले। क्लोज पहिली तुम्ही करून घेतो, क्लोज करून घेतलं, ठीक आहे। त्यानंतर बघा इथे तुम्हाला इश्यू त्याने केले 2500, मी डेट लिहून घेतो तो मार्च 10। परचेस रिसिप्ट काहीच नाही आहे, डॅश मारलं, इश्यू दिले 2500, इथे लिहून घेतो मी 2500, ठीक आहे। आता फिफो मेथडचा मिनिंग कसं आहे, फर्स्ट इन फर्स्ट आउट। आता हे माझ्याकडे दोन बॅलन्स आहेत, एक फर्स्ट आहे 2000 चा, सेकंड आहे 1000 चा। फर्स्ट कोणता बॅलन्स आहे, हा तो बघा ना, जो 1 तारखेला मी परचेस केला हा 2000 चा आहे आणि 7 तारखेला परचेस केला हा 1000 चा आहे। फर्स्ट परचेस कोणता केलाय 2000 चा,
मला 2500 टोटल इश्यू करायचे आहेत. मग फर्स्ट मी कोणते इश्यू करणार, हे 2000 इश्यू करणार. किती रेट आहे 5, किती येणार 10,000. आता टोटल मला 2500 इश्यू करायचे आहेत. 2000 मी हे लेस इश्यू केले. आता ह्या 1000 मधले मी 500 इश्यू करणार. आता 500 का इश्यू करणार, बघा ना, मला 2500 पाहिजेत. 2000 ऑलरेडी मिळालेत मला, अजून किती पाहिजेत 500 पाहिजेत. ठीक आहे, त्यासाठी मी 1000 मधले 500 घेतले. रेट किती आहे 6, किती आहे ना 3000. समजते इथपर्यंत. सो बॅलन्स किती राहील 2000 मध्ये 2000 इश्यू केले नील, 1000 मध्ये 500 इश्यू केले, 500 बॅलन्स आहे. रेट 6 आहे आणि 3000 बॅलन्स. समजते कसं केलंय. ठीक आहे, इथपर्यंत झालं. पुढची बघा मार्च 15 दिली आहे बघा तुम्हाला. पुढची डेट काय दिली आहे मार्च 15. कसं बॅलन्स काढून घेतलं समजलं ना. बघा हे 2000 इश्यू केले, 2500 इश्यू करायचे होते. 2000 फर्स्टली इश्यू केले, देन 1000 मधले 500 इश्यू केले, बॅलन्स उरला 500. ठीक आहे, नेक्स्ट डेट बघा 15 मार्च दिले, मी इथे लिहून घेतो 15 मार्च. काय केले परचेस केले बघा, रिसिप्ट आहे 2000, इथे लिहून घेतो 2000. रेट आहे 6.5 बरोबर. आता मला सांगा 6.5 तुम्हाला रेट दिले आहे आणि ते अमाऊंट किती आहे 2000, 13,000, 13,000 बॅलन्स आहे बघा. हा बॅलन्स फर्स्ट मी इथे खाली लिहून घेतो 500, 6 आणि 3000. आणि हा जो बॅलन्स आहे लिहितो त्या खाली 2000, 6.5 आणि 13,000. समजते मी कसं केलं, काही नाही, इझी आहे बघा. हाच बॅलन्स पहिला खाली बघा. बॅलन्स मी कधी हा खाली घेतोय जेव्हा परचेस असेल तेव्हा. बघा इथे परचेस होतो नेक्स्ट, म्हणून मी हा 2000 खाली ओढून घेतला. सेल्स असताना काय होतं, ह्याचा बॅलन्स काय होतो सेल केल्यामुळे कमी होतो, मग बॅलन्स उरलेला बॅलन्स आहे तिथे आपण लिहून घेतो. ठीक आहे, आता पुढची डेट लास्ट डेट आहे बघा मार्च 31 मार्च. इश्यू केले 2200, परचेस काहीच नाही डॅश, मी देतो 2200 दिले. आता व्यवस्थित लक्ष द्या, 2200 मला टोटल इश्यू करायचे. फर्स्ट इन फर्स्ट आउट. फर्स्ट कोणते आहेत माझे 500 आहे, म्हणजे मी 500 बॅलन्स केलं. 500चा रेट किती आहे 6 चा आहे. टोटल किती आहे ना 3000. बघा टोटल 2200 मला इश्यू करायचे आहेत. 500 फर्स्ट होते ते मी घेतले. अजून बॅलन्स किती उरला मला सांगा, 2200 मायनस 500 म्हणजे बॅलन्स उरला 1000. किती उरला 700. माझ्याकडे 2000 आहेत, त्यातले 1700 मी इश्यू केले प्रोडक्शनसाठी. रेट किती आहे 6.5. 1700 इंटू 6.5 म्हणजे किती येणार 11,050. ठीक आहे, 11,050 तुमचं इथे असेल बघा. आता इथे काय करायचं तुम्हाला, बॅलन्स किती उरलाय बघा. इथे बघा 500 आहेत, 500 तुम्ही इश्यू केलात 0. 2000 आहेत, त्यातले 1700 इश्यू केलात, म्हणजे इथे बॅलन्स किती येईल 300. समजते 300 बॅलन्स येईल. रेट आहे 6.5 म्हणजे 1950 तुमचा फायनली बॅलन्स. समजते कसं काढलं आपण इथे. हा तुमचा फायनली जो तुमचा स्टॉक आहे तो किती तुमच्याकडे आता बॅलन्स आहे 300 kg किंवा युनिट तुम्हाला जसं दिले तसं आहे. रेट आहे 6.5, 1950 व्हॅल्युएशन. समजलं कसं फिफोनी कॅल्क्युलेट केलं. हां व्यवस्थित समजून घ्या. काही डाऊट्स असतील तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. थँक्यू.